अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमोजी श्री गुरुनाथा. भक्तवत्सल समर्था तव पदी ठेवणी माता. स्तवितो ताता तुझ लागी. तू नित्य निरंजन तुझ मनती निर्गुण. तुझ जगाचे कारण अहम भावे प्रकटलासी. तुझी स्तुती करावया शक्ती नसे हरिहर ब्रह्मया. परी अघटित तुझी माया जी संशय भया निवारित. मुळमुळीचा आकारू तुझ म्हणती श्री गुरु. सच्चित शक्तीचा आधारू पूर्णाधारू ओंकारासी. तू ऐसा तू देवादिदेव हे विश्व तुझेची लाघव. इच्छेचे वैभव मूळ ब्रह्मी नटविले. ऐसा तू बा अपरंपारू या अनंत ब्रह्माचा आधारू. चराचरी आकारू पूर्णाधारू मनविले. ऐशा तुझ प्रती स्तवावया अल्प माझी मती. तू जाणीसी हे चित्ती विश्वव्यापक म्हणूनी. तरी देवा मतिदान देणे तुझची कारण. जरी करणे समाधान तरी दातृत्व पूर्ण ब्रीद बोललिले. अहाजी निर्गुणा विश्वव्यापक सगुणा. सत्यसा निराकार निरंजना. भक्तांकारणे प्रगटलासी. रूप पाहता मनोहर मूर्ती केवळ दिगंबर. कोटी मदन तेज निर्धार ज्याच्या स्वरूपे नटले. पूर्ण कुंडलाकृती वदन पाहता सुहास्य मूर्ती. भ्रुकुटी पाहता मना वेदती भक्त भाविकांचे. भुवयांचा आकारू जेथे भुले धनुर्धुरू. ऐसे रूप निर्धारू नाही नाही जगत्रयी. सरळ दंड जानू प्रमाण अजान बाहू करू जान. जो भक्ता वरद पूर्ण ज्याचे स्मरणे भवनाश. ऐसा तू परात्परू परमहंस स्वरूप सद्गुरु. मज दाऊनी ब्रह्मचराचुरू बोलविला आधारू जगतासी. ऐशा तुझ स्तवनी मौने लापावले सहस्त्रफणी. वेदश्वान होऊनी सदा द्वारी निष्ठती. तेथे ती लढीवाळ खरे जाणीजे तुझे बाळ. मनोनी पुरवी माझी आळ माय कनवाळ मनवीसी. मी अन्यायी नाना परी कर्मे केली दुर्विचारी. ती क्षमा करुणी निर्धारी मजतारी गुरुराया. मनाची या वारे जे उठवी पापांचे फवारे. तेने भ्रमे भ्रमलो बारे चुकवी फेरे भवाचे. कायिक वाचिक मानसिक सर्व पापे झाली जी अनेक. ती क्षमा करुणी देख मजतरी गुरुराया. माता उदरी तुम्ही तारिले ते विस्मरण जीवासी पाडिले. हे क्षमा करुणी वाहिले मजतारी गुरुराया. परोपकार विस्मरण पापे केली अघटित कर्म. अहंभाव क्रोधा लागून सदाची ग्रही ठेविले. हे क्षमा करुणी दातारा मजतारा वेले करा. तुझ विन आसरा नाही नाही जगत्रयी. मज न घडे नेम धर्म न घडे उपासना कर्म. नाही अंतरी प्रेम परिब्रीद करण तारणे. नाम तुझे पाही कदा व्रथा गेले नाही. ऐसे देती ग्वाही संत सज्जन पुराणे. मागे बहुत तारिले हे त्याही अनुभविले. मज का अव्हेरिले निष्ठुर केले मन निकंपित. तू विश्वाकारू विश्वाधारू त्वांची रचिले चराचरू. तुची बीज आधारू व्यापक निर्धारू जगत्रयी. चार देहाचा सूक्ष्मी तुची जुलविशी निज लगामी. हे ठेवूनी कारणी अहंभाव तोडावया. जन्म मरणाच्या व्यापारी जे भ्रमुनी पडले माया भरारी. ते सोडविशी जरी निज नामे करुनिया. ऐसा तू अनादि आधारू तुझ म्हणती वेद गुरु. परी हे व्यापुनी अंतरू स्थिरचरी व्यापिले. भावभक्ती चोकट करणे नेणे विकट. नाम तुझे सुभट तोडी घाट भवाचा. हे जाणूनी अंतरी पिंड ब्रह्मांड शोधले जरी. तरी सूक्ष्मीच्या आधारी व्यापक निर्धारी तुची एक. मनोनी मौन्य गती तुझ निजांदनी स्तविते. जरी बोलविसी वाचा शक्ती तरी हाती तुझ्या दयाळा. मनोनी स्तवने स्तवनी तुझ सांगणे एक जणी. वश व्हावे भक्ती लागुनी अवतार करणी जाणुनिया. अहंभाव तुटोनी गेला प्रेम भाव प्रगटला. देवते तेची राहिला अनुभव शुद्धी खेळवी. यज्ञ कोटी करू जाता जे फळ नाही हे आता. हे प्रेम भावे स्तविता हरिते व्यता भवाची. म्हणून सांगणे खून हा स्तव नित्य प्रेमे जाण. जो वाचील अनुप्रमाण 11 वेळा निर्धारे. शुचिस्मित करुणी चित्ता जो जपे प्रेम भरिता. पुरवी तयाच्या मनोरथा सत्य सत्य त्रिवाचा. हे लघु स्तव स्तवन तारक जगाच्या कारण.
भक्तिभावे पूर्ण चुके चुके फवभेरा. जो हास्तव करील पटन त्या घरी आनंद प्रगटेल. देवोनी भक्ता वरदान तारक त्रिभुवनी करील. हास्तव नित्य वाचा भाव धरुनी जीवाचा. फेरा चुकवा 84चा गर्भवास पुन्हा नाही. हे जगा हितकारी चुकवी ब्रह्मफेरी. मृगजळ दावुनी संसारी मग तारी जीवाते. हे आनंदनाथांची वाणी जगतारक निशानी. स्मरता झुलवी निरंजनी योगी ध्यानी डुलविले. ऐसा एकता गुरुस्तवन जागे केले सच्चित गुरुकारण. केवळ तो हरिहर ब्रह्म मुखयंत्रीचा गोळा पूर्ण. गुरुहृदय भुवन व्यापिले तेने होऊनी स्मरती. स्वय प्रकटली स्फूर्ती नाभी नाभी आवरती. अवतार स्थिती बोलतो अयोनी संभव अवतार. हिमालय उत्तर भागी निर्धार. होऊनी पूर्ण हंस दिगंबर व्यापू चराचर निजलेले. तेथून प्रकट भुवन मग उद्धरू धरा जान. धर्माते वाढवून तोडू बंधन कलीचे. ऐशी ध्वनी निर्धार गर्जला गुरु दिगंबर. सर्व देवी केला नमस्कार आनंद थोर प्रगटला. शालिवाहन शके 340 शुद्ध पक्ष पूर्ण चैत्रमास. अवतार घेतला द्वितीयस वटछायेसी दिगंबरू. ते धरा आनंदली थोर मज दावा रूप सुकुमार. सेवा करीन निर्धार पाद किंकरी होऊनिया. ऐसी गर्जना प्रकट आनंद बोधवी हितार्थ. गुह्य हे निज बोधार्थ न बोलावे दाभिंका. श्री गुरु स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराज की जय.